पोट दुखायचं तिचं आणि पोट दुखल्यानंतर उलटी व्हायची. उलटी झाल्यानंतर तिचं ते जे पेशी वगैरे असतात पांढऱ्या पेशी त्याला ती डॉक्टर सांगायचे बा ते पूर्ण कमी झालेलं आहे. तिला ॲडमिट करायला लागायचं. ॲडमिट केल्यानंतर 8-8 दिवस ती ॲडमिट राहायची दवाखान्यात. असं किती दिवस चाललं? असं आमचं कमीत कमी 2-3 वर्ष चाललं असं. अच्छा. हो 15-20 दिवस म्हणजे ॲडमिट राहायची दवाखान्यामध्ये. पण तिला उलटी म्हणजे ते जसं तिचं डोकं आणि पोट दुखायचं उलटी झाली की शांत होऊन जायची. पण टेम्परेचर व्हायचं ते ती ताप म्हणजे ते टेम्परेचर राहायचं ते कमी होत नव्हतं. किती हायपरची गोळी दे काही दे कमी नाही. आता 2 वर्षापासून रिझल्ट चांगला आहे म्हणजे की आम्हाला ॲडमिट करायचं काम पडलं नाही. कोण्या डॉक्टरकडे जायचं काम नाही पडलं. ट्रीटमेंट जे चालू आहे ते चालूच आहे. औषधी पण घेतली बघते चांगली. किती समाधानी आहे तुम्ही ट्रीटमेंट? आम्ही सध्या 100% समाधानी. म्हणजे आमचा बाकीचा जो त्रास आहे तो वाचलेला आहे. कुठला? दवाखान्याचा.